सहस्रशीर्षा पुरुषसहस्राक्षसहस्रपा सभूमिं विश्वतो रत्वाद्यष्टदशाङ्गुलं पुरुषशैवेदं सरमयद्भूते च भव्यम् उतामरत्वशेषानुयदन्येनातिरोहति एतावानस्य महिमातोऽध्यायां शपुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतन्ते त्रिपादोर्ध्वोदेत्वष्टादोऽस्य गुणाः ततो विश्वं व्यग्रामसाक्षणानशनेऽपि तस्मात् विराडजायतविराजोऽधिपुरुषः स जातोऽत्यरिच्यतपश्चात् भूम्मतोग्रः यत्पुरुषेण हविषा आदेवायज्ञमतन्वता वसन्तोऽस्यासीदाज्ञं ग्रीष्मेऽग्मशरद्भिः तयज्ञं वरीक्ष्य प्रौक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवायज्ञसाध्यावशयसे तस्मादिज्ञा सर्वसंवृतमृतराज्यं पशून् वांशक्रे वायुव्यानरण्यां ग्राम्याश्रये तस्माद्यज्ञा सर्वोदरतस्मादिरी छन्दांशजग्रे तस्मात् कल्पयन् सदास्यास्ति सन्तसमितार्थाः देवायजनन्मानावतं पुरुषं पशुं यज्ञेन यज्ञमयमन्दिरदेवास्तान्तमनानां महिमासरन्ते साध्या सन्ति देवाः श्रीनिवास काल जलते नंद विषणी कैवडे दिसने आज जाल्ले मठ आयली ते बिल्डिंग आज स्वंत आमले किल्ला उतले गोडस एवढी चांगेरी आतून देवांतले करून घेतलं ना 10 वर्ष बीते हिरण्यवर्णाभरणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महाभागः तां भावः जातवेदो लक्ष्मीरमणाकरानीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्
अश्वपूर्वां रथमध्यामस्तिनाद प्रमोदिनीं श्रियं देवीं भवे श्रीरमादिपुरतां कामोक्षां हिरण्यप्राकारां जलनिधिं प्रशान्तकरयन्तीं स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशाजन्तीं श्रियं लोके देवदुषां तारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण सदां त्वां प्रणोमि आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तवक्षोतविद्वः तस्य फलानि तपसानोदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतु मां देवसखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् गिरिजाः प्रथमेन प्रजाभूतानि सम्भवकर्मः श्रियं वासयामि कुले मातरं पद्ममालिनीम् आपश्यन्तु स्वसिग्नानि चित्तिरसमेलहे निजदेवी मातरं श्रियं वासयामि कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां सूर्यां निर्मलीं लक्ष्मीं जातवेदो मावः तां यकरणीं यष्टिं लिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां निर्मलीं लक्ष्मीं जातवेदो मावः तां मावः जातवेदो लक्ष्मीरनगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधिं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहम् मनारेला महालक्ष्मी विशेष जाम महाचैतन्याकडे प्रार्थना करून घेता ती कसरकीची आमगेल समाज हे मंगळूर नगरी गर जिल्ह्यातली हे मंगळूर नगरी आम्ही मस्त बरेपणा कारणीभूत आमगेल समाज जाले आसा समाजा निमित्त आमगेल समाजा निमित्त आम्ही बर जिल्ह्यांत मला दुसऱ्याक सहाय करू तिला आमगेल समाजाच्या दुसऱ्यांके बर जाम काम रोड स्थापन इत्यादी कॅनला इत्यादी सर्विस स्थापन हे मंगळूरांत न्हू जालें न्हय विशेष जाम ताका कारणीभूत जाम आशिल्ले आमगे भुवनेन स्वामी ते भुवनेन स्वाम्याल नांवार विशेष एक स्थापन प्रारंभ जे आमकां मात्र न्हय स्वाम्याले 125 वर्ष जाता ती पुण्यतिथी महोत्सव ते पुण्यतिथी महोत्सवाक विशेष एक मंगळूरांत हे मंगळूर विशेष उद्धार केले स्वामी ते मंगळूर मात्र न्हय आमगे सगळे समाजाक विशेष जान मंगळूर राज्याचे उद्धार केले स्वामी ते स्वाम्याल नांवार 125 वर्सां खातीर दुसरे जनांजली भर जमचे जामकां म्हणले कोण सहान मठाक कसरकेची त्यावेळेर कसरकी गडबडीन म्हूण सांगुयात कसरकेची देवस्थान राधीन आशिल्ली एक सहान जाग्यार कसरकी 10 जाणांक उपकार जमचे जामकां आनी आमगे समाज भर जाल्यार दुसऱ्याचे उपकार जमचे जामकां कसले लाभ इच्छितीन सहान मठाक प्रारंभ केले ना ते स्थापन आता 10 वर्ष जाता ती मागीर त्याची स्थापन मागीर दुसऱ्या एकडे जाग्यारी बदलावण जालें मागीर कसरकी संस्थानाचे ज्या अधीन जाग्यार येयले नंतर बरें जाल्या मस्त ही स्थापना अभिवृद्धी जाल्या तागेले मनान जाम देवान आज जालेली स्वंत जावन आशिल्ली कट्ट एक 10 वर्षी थोडे एक विशय तांतूय मंगळूर नगरीत प्रधान नगरींतून कसरकीची देवान भोमची जागो मुसवार तसले जाग्यारी भितर तांकां कट्ट निर्माण जावन आजी ताजे कसरकी जाला देवा तो मुहूर्त सुंदर मुहूर्त कर तेमकां मात्र न्हय हे स्थापन लाभच नतीन कोणाक कष्ट नतीन नष्ट नतीन छान रुपार हे स्थापन चडचें जामकां हाचे ग्राहक आमगे समाज मात्र न्हय दुसरे जलेरी आसा हांगा कसर ताजे उपयोग घेतला की तांकां बरें जालें मात्र न्हय स्थापनाक विशेष कीर्ती वृद्धी जाली आनी ह्या स्थापनाक कसले कश्ट नतीन केदार की भुवन स्वाम्यान नाम आसा भुविवंद्यम भुवनांक वंद्य तांगेलें नाम खंयचें स्थापना आसा की स्थापन सर्वे अभिवृद्धी कारणीभूत जाली म्हणून आमगे दृष्टांत आसा ती कशी स्थापन जाली तशी आसा मुखार जाल्ली स्थापनाक विशेष कीर्ती तशीच बरेपण मात्र न्हय हांग मात्र न्हय हाजे नंतर दुसरे कडेन जाल्ली शाखा प्रारंभ जाल्ले आसता ते शाखेन जाल्ली बरेपण जमचे देवान अनुग्रह करता मुखार जाल्ली तशी देव धर्माचे स्थापनाचे देव धर्माचे संचे धर्मपिठेचे प्रितीन आनी चलचे तशी ताज्यान विशेष बरेपण करचे तशी देवान चला सर्व विशयांची बरेपण करून दिमकां देवान प्रार्थना प्रसाद तशी चला आसूंदी
जन्म जन्माचे पाप दूर करा, संयमींद्र गुरुलय चरण धरा, चरण धरा. संयमींद्र गुरुलय चरण धरा, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. संयमींद्र गुरुलय, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य. परमहंस है परमाचार्य, परमहंस है परमाचार्य. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य. परमहंस है परमाचार्य, परमहंस है परमाचार्य. गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य, ज्ञान सूर्य. गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य. गुरुकृपेण जय सकल कार्य, गुरुकृपेण जय सकल कार्य. सकल कार्य जय सकल कार्य, जय सकल कार्य, जय सकल कार्य. संयमींद्र गुरुलय चरण धरा, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, दश इंद्रियांक वशांतु घेऊनु. विषय वासना नाश कोर्नु, विषय वासना नाश कोर्नु. दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, दश इंद्रियांक वशांतु घेऊनु. विषय वासना नाश कोर्नु,
विषय वासना नाश कोर्नो व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्रीहरी हरी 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 दोषरहित श्रीहरि दास जाऊं दोषरहित श्रीहरि दास जाऊं हरिदास जाऊं हरिदास जाऊं संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा